नमस्ते. मी कोकणी पद्धतीचा सोळवणी करून दाखवते. त्याचं साहित्य दाखवते. हे साहित्य आहे, ही मिरची आहे, 10-11 मिरची आहे, ही बेडकी मिरची आहेत. हे 4 लसूणच्या पाकळ्या वेगळे घेतले आहे फोडणीसाठी. हे वाटायला आहे, 7-8 आहेत लसूणच्या पाकळ्या. 1 चमचा धने आहे, 1 चमचा तांदूळ आहेत, म्हणजे आपण भातासाठी वापरतो ना ते तांदूळ आहेत. आणि हे आहेत ना 5-6-7-8 कोकम आहेत. आणि हे खोबरं आहे. आता मी वाटायचं साहित्य आहे ना, मी या पातेलीमध्ये घेते. म्हणजे मिरची आहे ना पाण्यात ठेवायची आहे. ते मच्छीला नाही तर असे कशाला वापरायचं झालं ना, ही अशी बेडकी मिरची घ्यायची, कारण ही जास्त तिखट नसतात. ती लवंगी मिरची नाही घ्यायची. हे तेल आहे आणि हे पाणी आहे. आता हे तुम्हाला वाटायचं साहित्य दाखवते. हे मिरची घेतली आहे, हे धने आहेत 1 चमचा, ही लसूण आहे 7-8 पाकळ्या घ्यायची वाटायला, आणि हे तांदूळ आहे 1 चमचा. हे सुकं खोबरं अर्धी वाटी आहे, म्हणजे आपण बाऊल असतो ना तो अर्धा वाटी किसून घेतलेला आहे. हे सुकं खोबरं आहे, आपण ओलं खोबरं घेतलं तरी पण चालेल. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी पाणी ओतून ठेवते, म्हणजे 5-10 मिनटं आहे ना ते भिजायला पाहिजे म्हणून. नंतर तुम्हाला वाटताना दाखवते. आपली मिरची पाण्यात टाकून आहे ना 10 मिनटं झाली होती. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर मिक्सरला लावून आहे ना बारीक बनवायचं आहे वाटप, कारण त्याच्यामध्ये 4 तांदूळ पण घेतलेले आहेत ना 1 चमचा, ते पण भिजायला लागतात. आता त्याच्यामध्ये हे खोबरं घेते. आता हे आहे ना बारीक मिक्सरला पाणी टाकून गरगरीत वाटून घ्यायचं आहे. असा मसाला सगळा मस्त, हे बघा किती छान लाल लाल, म्हणजे मिरची घेतली ना अशी बेडकी मिरची की असा मसाला लाल होतो. आणि असा बारीक एकदम वाटून घ्यायचा. गॅस पेटवला आहे, भांडं पण ठेवलं आहे. आता मी फोडणी देते. लसूण चेचून घेतले आहे 2-3 पाकळ्या, ते असे फोडणीसाठी टाकले आहे. ती लसूण लाल झाली ना मग त्याच्यावर झाकण घ्यायचं, गॅस एकदम बारीक करायचा, आणि हे आहे ना मसाला हा त्याच्यामध्ये ओतायचा, आणि लगेच त्याच्यावर असं झाकण मारायचं. म्हणजे कसं माहिती आहे, फोडणीचा जो वास येतो ना सुगंध तो बाहेर जात नाही. झाकण काढते. मस्त छान कड आलाय. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं पाणी ओतायचं आहे. हे मिक्सरचं भांडं वाटलेला होता त्याच्यामधून पाणी घेतलं आहे. आता आपल्याला घट्ट पातळ आहे ना ते आपल्यावर आहे. आणि हे कसं पातळच पाहिजे असतं, घट्ट नाही पाहिजे जास्त. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी कोकमं टाकते. कोकमं आहेत ना, ही कोकमं मेन पाहिजे त्याच्यामध्ये. 5-7-8 अशी टाकायची जेवढी आपल्याला पाहिजे, म्हणजे जेवढं आपल्याला कालवण बनवायचं असेल ना तेवढं. आता कोकमं टाकली आहे, आणि जास्त आपल्याला पाहिजे तर असं करायचं. आता चवीपुरतं मीठ टाकायचं. आता ह्याच्यामध्ये दुसरं काय टाकायचं नाही आहे. हे मी काय बनवते, सोलवणी. आता मी व्हेज माणसं आहेत ना, मच्छी खात नाही, आणि मच्छी आता मच्छीचा दिवस असेल ना तर आता मच्छी नाही भेटली आपल्याला टायमावर तर टेन्शन नाही घ्यायचं. हे असं मच्छीसारखं आहे ना, हे असं सोलवणी बनवायचं. आणि आता मच्छी आपण याच्यामध्ये टाकली ना की आपलं झालं मच्छीचं कालवण. आणि आता आपण काय बनवतोय, सोलवणी, म्हणजे व्हेज लोकांचं मच्छीचं कालवण असं. हे छान होतं, आणि तुम्ही करून बघा मस्त. आता याला मस्त कड यायला द्यायचा आहे, कारण ती कोकमं शिजायला पाहिजेत ना म्हणून. हे असा कड आला ना मग आपण गॅस कसा बंद करा, म्हणजे जरा कमी करायचा, आणि कड यायला द्यायचा चांगला. बघा असं गॅस बंद केल्यावर कसं कड यायचा थांबतो. म्हणजे थोडा कड येण्यापुरता गॅस मिडियम ठेवायचा.
म्हणजे कसं त्याला उकळी आली पाहिजे, कोकमं शिजायला पाहिजे ना, म्हणून असं फोडणीला देऊन आहे ना आपण कुठं बाहेर जायचं नाही. हे असं करून घ्यायचं पटकन, नाही तर ओतून गेलं ना मग सगळं जातं ओतून. ओतून गेलं तर काय नाही, पण आपली शेगडी खराब होते. आपला सोलवणी छान झालेला आहे मस्त, आणि 6 मिनटं लागली त्याला कड यायला. आता मी गॅस बंद करते. कमी कमी गॅस करून आपण ते कड काढून घ्यायचा, त्याला 6 मिनटं शिजून घ्यायचं, म्हणजे कोकमं चांगली शिजतात. आपलं सोलवणी एकदम रेडी तयार झालेलं आहे कोकणी स्टाईल. ह्यात आपण भाताबरोबर भाकरीबरोबर म्हणजे असं कशाबरोबर पण खाऊ शकता जेवताना. म्हणजे आपण डाळ बनवतो ना तशा प्रकारचंच हे आहे, म्हणजे मच्छीचं कालवण डाळ अशी बनवतो ना पदार्थ, तसाच हे एक सोलवणी आहे.